नागपुर महानगर पालिका की ओर से चल रहे आठवाड़ी बाजार अतिक्रमण का विरोध कांग्रेस नगर सेवक प्रफुल्ल गुर्दे पाटिल ने किया है। नागपुर महानगर पालिका की ओर से कुछ दिनों से शहर के सभी आठवाड़ी बाजार पर अतिक्रमण कार्यवाही की जा रही है। इस अतिक्रमण में कुछ जगहों पर विरोध भी हुआ, मगर अब कांग्रेस के ज्येष्ठ नेता व नगर सेवक प्रफुल्ल गुर्दे पाटिल अतिक्रमण के विरोध में मैदान में है। गुर्दे पाटिल का कहना है कि मनपा की ओर से हो रही ये कार्यवाही बेकायदेशीर है। हॉकर के लिए शासन ने 2014 में कुछ नियम बनाए गए थे, उसके अनुसार टाउन वेडिंग कमेटी तैयार करनी होती है। कमेटी भी तैयार की गई, मगर क्या इस कमेटी ने बाजार का सर्वे किया है क्या, ऐसा सवाल उन्होंने महापौर से पूछा है। गुर्दे का कहना है कि नियमों के अनुसार कोई भी हॉकर्स पर अतिक्रमण कार्रवाई नहीं कर सकता है। उन्होंने महापौर को सलाह दी है कि उन्होंने ये नियम पढ़ना चाहिए और हॉकर्स के साथ चर्चा करनी चाहिए। पाटिल ने आह्वान किया है कि अगर ये कार्रवाई नहीं रोकी गई तो रास्ते पर उतर कर आंदोलन कर इस कार्रवाई का विरोध करेंगे। 2014 या अन्वय शहरातले सर्व आठवडी बाजार, नैसर्गिक बाजार, ज्यांची उपजीविका त्या व्यवसायावर चालते त्या सर्व लोकांना संरक्षण प्राप्त झालेलं आहे। त्या कायद्यामध्ये टाउन वेल्डिंग कमिटी त्यांना गठित करायची आहे। नुकत्याच त्याच्या निवडणुका झाल्या टाउन वेल्डिंग कमिटीच्या सदस्य पदाच्या, आणि त्याला मान्यतेसाठी शासनाकडे गेलेलं आहे। अजूनपर्यंत टाउन वेल्डिंग कमिटीचं गठन झालं नाही, आणि त्यानंतर ह्या टाउन वेल्डिंग कमिटीला शहराचा पूर्ण सर्वेक्षण करायचं आहे, आणि सर्वेक्षण केल्यानंतर किती व्हेंडर्स आयडेंटिफाय होतात, त्यांचे व्यवसायाचं स्वरूप काय, ते आणि त्यांना रिलोकेट त्यांचं पुनर्वसन आणि नियमन कशा पद्धतीने करायचं या संदर्भातला निर्णय ती टाउन वेल्डिंग करेल। त्यानंतरही समजा जर ही अतिक्रमणाच्या नावावर यांच्या उपजीविकेवर जर कोणी बाधा पोहोचत असेल तर आम्ही निश्चितपणानं त्या सर्व व्हेंडर्सच्या पाठीमागे आहोत, त्यांच्या सोबत आहोत, आणि अतिक्रमणाची कारवाई ज्या ज्या भागात येईल त्या त्या भागामध्ये प्रत्यक्ष उभं राहून कारवाई थांबवण्याचं काम सुद्धा आम्ही करू। इस मामले में हमारी टीम ने महापौर संदीप जोशी से चर्चा की तो उन्होंने बताया कि ये पूरी कार्रवाई नियमों पर ही हो रही है। शहर की जनता की सबसे ज्यादा शिकायत अतिक्रमण पर ही थी। इस मामले को चर्चा कर या सभागृह में भी रखा जा सकता है। गुर्दे पाटिल के सवाल पर उन्होंने कहा कि हम हॉकर्स के विरोध में नहीं है, मैं या आयुक्त दोनों भी उनसे चर्चा करने के लिए तैयार है। हॉकर्स च्या विरोधात मुळात आम्ही कुठेही नाही। हॉकर्स हे आमचेच आहेत, परंतु माननीय उच्च न्यायालयाचे निर्णय आहेत की रस्ता वाहतुकीकरता मोकळा केला पाहिजे, फुटपाथ हे देखील वाहतुकीकरता चालण्याकरता योग्य केले पाहिजे, मोकळे केले पाहिजे, सार्वजनिक जागांवरती असलेलं अतिक्रमण मोकळं केलं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून कायदेशीर सल्लागारांसोबत चर्चा करून महानगरपालिकेने हे सर्व केलेलं आहे। मुळात असं आहे की या संदर्भात मॉर्निंग वॉक अँड टॉक विथ मेयर या कार्यक्रमामध्ये, ब्रेकफास्ट विथ मेयर या ठिकाणी 184 NGOसोबत, ज्येष्ठ नागरिक मंडळाच्या 72 ज्येष्ठ नागरिक मंडळांसोबत, आणि त्याचप्रमाणे महानगरपालिकेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा 7 डिसेंबरला अतिक्रमणाच्या संदर्भात चर्चा करण्याकरता सभागृह जे झालं, ज्याला 125 वरती नगरसेवक उपस्थित होते, त्या सर्वांची भावना एकच होती की हे शहर अतिक्रमण मुक्त केलं पाहिजे, हे शहर चालण्याकरता योग्य केलं पाहिजे, आणि त्यामुळेच हे अतिक्रमणाची कारवाई ही नियमाप्रमाणे सुरू आहे। उनकी अगर इच्छा है, वो मेरे अच्छे मित्र है, त्यांची जर तयारी आहे ते माझे अत्यंत चांगले मित्र आहेत। यापूर्वी आता 2.25 महिना झाला की अतिक्रमणाचे विषय सुरू आहे, त्यांनी मला आधीच सूचना द्यायला पाहिजे होती। शेवटी या ठिकाणी शहरामध्ये ठरवायचं आहे की अतिक्रमणाच्या सोबत कोण आहे आणि अतिक्रमणाच्या विरोधात कोण आहे, ही भूमिका त्यांना घ्यायची आहे। त्यामुळे अतिक्रमणाच्या सोबत ते आहे, हे शहर बकाल करावं, या शहरामध्ये काहीही व्यवस्था कराव्या, कोणी कुठेही बसावं, कोणी कुठेही भाजी विकावी, कोणी कुठेही कोणते त्यांचे व्यवसायाचे धंदे करावे आणि शहराचा पूर्ण सत्यानाश करावं, हायकोर्टाच्या निर्णयाच्या विरोधात काम करावं, असं जर त्यांना वाटत असेल तर ते त्यांना मोकळी। कॅमेरा पर्सन राजकुमार मोहड के साथ अभिषेक पासेकर रिपोर्ट।